नमस्कार मित्रांनो, केबीजी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांनाही सांगा. 5 मे रोजी मांद्य चंद्रग्रहण आहे. त्या निमित्ताने हा व्हिडिओ. चंद्रग्रहण केव्हा होते याची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे. लिंक वर देत आहे. मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे चंद्रग्रहण एकटेच होत नाही, पेअरमध्ये होते. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे पेअरमध्ये होतात. 20 एप्रिल रोजी सूर्यग्रहण होते. त्यानंतर 15 दिवसांनी पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे. 5 मेला पौर्णिमा आहे. पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये आहे आणि चंद्र क्रांतिवृत्त पातळीत आहे. त्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडणार आणि चंद्रग्रहण होणार. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्र पूर्ण झाकला जातो त्या भागाला उंबरा म्हणतात. जिथे अर्धवट सावली असते त्या भागाला पेनुंब्रा म्हणतात. 5 मेला होणारे हे चंद्रग्रहण मांद्य चंद्रग्रहण आहे, म्हणजे पेनुंब्रल लुनर इक्लिप्स. या ग्रहणात चंद्र पृथ्वीच्या उंबरा भागात प्रवेश करत नाही. चंद्र पेनुंब्रामध्येच प्रवास करतो, त्यामुळे चंद्र धूसर दिसतो. 5 मे रात्री 8:44 वाजता चंद्र पृथ्वीच्या पेनुंब्रा रिजनमध्ये शिरतो. तेव्हा ग्रहण सुरू होते आणि पेनुंब्रा रिजनमधून 6 मे 1:01 बाहेर पडतो. तेव्हा ग्रहण संपते. ग्रहण वेळी भारतात रात्र आहे, त्यामुळे हे ग्रहण भारतातून दिसणार आहे. पृथ्वीच्या कुठल्या भागातून हे ग्रहण दिसेल ते इथे दर्शविले आहे. हे ग्रहण थायलंड, बांगलादेश, चीन, सिंगापूर, ग्रीस, तैवान इत्यादी देशांमधून दिसणार आहे. IST टाइम आधी सांगितलाच आहे, तरी हे ग्रहण बघा आणि ग्रहणाचा आनंद घ्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.